मी कोंबडी वडे बनवते आहे का. हे तांदळाचं पीठ आहे. हे चक्कीतून तांदूळ दळून आणलेलं आहे ना. हे तांदळाचं पीठ आहे. हे गव्हाचं पीठ आहे म्हणजे चपातीचं पीठ आहे. हे ज्वारीचं पीठ आहे म्हणजे भाकरीचं. हे ज्वारी असते ना ते. आणि याच्यासाठी आता हे दुसरं हे पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आहे ना हा एवढा गुळाचा खडा टाकला आहे. म्हणजे ते पाणी मी ना गूळ टाकून गरम करून घेतलेलं आहे. एवढा गूळ टाकला आणि ते गरम पाणी करून आहे ना ते गुळाचं पाणी करून घेतलं आहे पहिला. आणि त्याच्यासाठी आहे ना हे 2 कांदे कापले आहेत. हे कांदे आहे, हे हळद आहे, हे थोडीशी धण्याची पावडर आहे आणि हे थोडंसं चण्याचं पीठ आहे आणि हे मीठ आहे. आणि हे पाणी जर कमी झालं तर हे साधं पाणी वापरायचं आहे. आता मी तुम्हाला पीठ मळून दाखवते. हे तांदळाचं पीठ आहे. हे 2 वाट्या घेते. हे 2 वाट्या तांदळाचं पीठ आहे. हे गव्हाचं पीठ आहे. हे गव्हाचं पीठ 1 वाटी आणि हे ज्वारीचं पीठ आहे. हे ज्वारीचं पीठ आहे ना 1 वाटी आणि थोडं घ्यायचं असं, म्हणजे 1.5 वाटी घ्यायचं ज्वारीचं पीठ. 1.5 वाटी ज्वारीचं पीठ. आता मी आहे ना सगळं हे आता ह्याच्यामध्ये हे थोडं चण्याचं पीठ टाकते. थोडंसं घ्यायचं आपलं चण्याचं पीठ, जास्त नाही घ्यायचं. आणि ही धण्याची पावडर आहे. हळद आहे म्हणजे कलर यायला पाहिजे म्हणून थोडासा. आणि हा आता त्याच्यामध्ये मी कांदा टाकते आणि थोडंसं मीठ टाकून घेते. तर याच्यामध्ये मी गुळामध्ये आहे ना मीठ टाकलं आहे पहिला, थोडासा टाकला आहे. म्हणजे मी आता थोडं चाकून बघितलं ना थोडं कमी लागेल म्हणून मी याच्या पिठामध्ये आता थोडं टाकते. म्हणजे गूळ आणि मीठ एकदम असं पाणी करून घ्यायचं, कडवून घ्यायचं, चांगला कड काढून. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते. आणि आता कांदा आहे ना हा उभा चिरलेला आहे, असं चिरून घेतला आहे. तो असं चुरायचा. कारण तो नंतर पिठामध्ये चुरणार नाही ना, एक एक सिंगल व्हायला पाहिजे तो कांदा. आता कांदा टाकते. तर मी कांदा टाकलाय. आता एक गुळाचं पाणी आहे ना मीठ टाकून बनवलेलं आहे, कड काढून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये हे पीठ भिजवून घ्यायचं. गूळ कशाला पाहिजे, म्हणजे थोडासा गोडपणा येण्यासाठी. हे असं पीठ आहे ना चांगलं पाणी टाकून मळून घ्यायचं, नाही पातळ नाही करायचं. याचं चांगलं मळून झालं आहे. आता मी ते भांड्यामध्ये असं टोपामध्ये ठेवतात, पण ते आता त्याच्या भांड्यामध्ये मी झाकून ठेवणार आहे. जसं इडलीचं वड्याचं पीठ येतो ना तसं, इडली डोश्याचं पीठ येतो ना तसं ते यायला पाहिजे. हे बघा असं थोडं असं कडकच मळायचं. हे पीठ तयार झालं आहे. आता मी ते झाकून ठेवते. हे आता
कडक किती आहे, पण वडे करताना आहे ना ते चांगलं मऊ होणार आहे. जसं पाण्यात हात बुडवायचं जरा आणि असं 5 बोटं लावून उतरून ठेवायची. म्हणजे अशी पद्धत आहे आमच्या गावाला. वड्याच्या पिठाला असे 5 होल पाडायचे असे. आणि त्याच्यामध्ये आहे ना तर मच्छ्या होलामध्ये असं थोडंसं तेल टाकायचं. अशी पद्धत आहे. आता हे पीठ आहे ना मी झाकून ठेवते आणि नंतर वडे करताना रात्री मळून ठेवला होता आणि आता सकाळी करते. आणि हे तुम्ही म्हणाले हे पिठाचा गोळा करून ठेवला आहे आणि हे 5 होल कशाला पाडले. ते 5 होलाचं पण ते हे आहे, म्हणजे 5 होल म्हणजे आहेत ना हे 5 पांडव असं त्याचं मन आहे. म्हणजे 5 पांडव आणि त्याच्यामध्ये हे तेल ओतायचं आपण. म्हणजे कसं या पिठाला आहे ना रात्रभर आपण ते झाकून ठेवणार ना मळून, मग त्याच्यावर कसं म्हणजे कोणाची फेरीविरी होते, असं पीठ खराब होतो, असं होऊ नये म्हणून त्या 5 पांडवाची अशी त्याला शपथ घालतात. म्हणजे त्या पिठाला म्हणजे 5 पांडवामध्ये कोण येणार नाही ह्याच्यासाठी असे 5 होल पाडतात. असं आमच्या म्हणजे कोकणामध्ये असं आहे. आता मी वडे बनवायला घेते आणि तेल तापत ठेवलं आहे. तेल ठेवलं आहे तापायला आणि मी आता वडे तापते. हे बघा हे पीठ कसं आलंय मस्त बघा. असं चांगलं कसं चपाती आपण मळतो ना तसं मळून ठेवलेलं होतं. आणि आता असं एका बाजूनी असं असं थोडं थोडं काढून घ्यायचं. हे असं पीठ घ्यायचं. या पिशवीला कसं पाणी लावायचं, नंतर हाताला पण असं पाणी लावायचं. आता हे कसं उचलून आहे ना असं हातात घेऊन हे असे वडे आहे ना असे फुगतात चांगले. आता असे मी आता सगळे करून घेते थोडेसे. कोंबडी वडे तयार आहे, एकदम मस्त रेडी आहे. तुम्ही आकाडीला बनवून खा.